सर आता आम्ही वी डेकोरमध्ये आहे, इकडे काय काय स्पेशल आहे? भरपूर स्पेशल आहे. असं आता स्पेशली म्हणजे समजा आर्टिफिशियल वॉल आहे, ग्रीन गार्डन आहे, लॉन आहे. हे स्पेशली आता गणपती डेकोरेशनसाठी. कर्टन स्पेशलिस्ट आहे आम्ही. त्याच्यानंतर अपहोल्स्ट्रीज, हे ते वॉलपेपर्स. त्याच्यानंतर तुम्ही सांगा एम्ब्रॉयडरी कर्टन्स, डिजिटल वॉलपेपर्स, 3D कर्टन्स, असे भरपूर व्हेरायटीज आहेत. कार्पेट आहे, बेड रनर्स आहेत. त्याच्यानंतर मॅट्रेसेस. वी आर स्पेशली इन एक्सक्लुझिव्ह डीलर. स्लीपक्राफ्टचे आम्ही डीलर आहे. त्याच्यानंतर स्प्रिंगफिटचं आमचं एक्सक्लुझिव्ह शॉपे आहे वरती आणि एक्सपिरियन्स सेंटर आहे वरती. तुम्हाला जर होम थिएटरचा एक कॉन्सेप्ट करायचा आहे तर ते पण एक मोठा कॉन्सेप्ट आहे, ते आम्ही करून देऊ. आणि आपल्याकडं डोअरमॅट्स हे इत्यादी भरपूर, आणि बेडशीट्स, कम्फर्टर्स, बेडस्प्रेड्स, ब्लँकेट्स, असे सगळे व्हरायटीज आहेत. टॉवेल्स, नॅपकिन्स, असे समजा हॉटेल सप्लायजला तुम्हाला व्हाईट टॉवेल्स वगैरे पाहिजे, नॅपकिन्स पाहिजे, बेडशीट पाहिजे, रनर, कम्फर्टर्स, हे सगळे आहेत. साधारण कॉस्टिंग कितीचं असेल? स्टार्ट्स फ्रॉम 70 रुपीज मीटर, असे भरपूर आहेत. गोवेकरांना स्पेशली डिस्काउंट पण आहे आणि आम्ही तरी सप्लाय पण करतो त्यांना. असं तुम्हाला चतुर्थीच्या विशेष देताना तुम्ही काय सांगू इच्छिता? गणपतीची खास शुभेच्छा. आणि गोवेकरांना स्पेशली समजा कर्नाटक बेळगावकरांना, गोवेकरांना खास सवलती पण मिळेल, डिस्काउंट पण चांगला आहे. या एकदा व्हिजिट करा.